नमस्कार, मी नैना। नैनाज किचन रेसिपी मराठीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करणार आहोत। उन्हाळा स्पेशल थंडगार अशी लस्सी एकदम झटपट बनते, ती पण घरच्या घरी। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। पाव किलो दही घेतलंय आणि 2 चमचे आपल्याला मलई लागेल वरून सर्विंगसाठी, आणि अर्धी वाटी साखर, ही अर्धी साखर घेतली आहे मी, आणि ही तुम्हाला तुमच्या गोडीनुसार वापरायची आहे। जर तुम्हाला लस्सी गोड हवी असेल तर तुम्ही तशी वापरू शकता, तर इथे मी मला लागेल तेवढीच घेतली आहे वापरणार आहे। आणि त्याचबरोबर थोडेसे काजू बदामाचे तुकडे आणि वेलची पावडर ही साखरेमध्ये मी बारीक करून घेतली आहे, आणि अफाचे तुकडे। तर एकदम झटपट बनणारी आहे घरच्या घरी रेसिपी। तर चला लस्सी बनवायला सुरुवात करूया। तर इथे मी एकदम घट्ट असं दही घेतलं आहे, बघू शकता किती छान असं घट्ट दही आहे। दही आता आपण छान असं फेटून घेऊया, छान असं फेटून घ्यायचं। तर तुम्ही चमचा किंवा मिक्सर असा घेऊन तुम्ही दही छान असं फेटून घेऊ शकता। असं छान असं फेटून घ्यावं, एकदम स्मूथ असं। इथे अगदी दही असं छान असं स्मूथ झालं आहे, बघू शकता छान असं मलाईदार लस्सी बनते घरच्या घरी। पण दही घट्ट घ्या तुम्ही, हे बघा। तर यात आता आपण साखर घालूया, पिठी साखर। जर तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही घरातली जी नॉर्मल साखर असते ती मिक्सरला थोडी बारीक करून घेऊ शकता। तर आता इथे मी मला जेवढी लस्सी गोड हवी तेवढीच साखर घालणार आहे। पिठी साखरच घ्या कारण की लवकर विरघळते ती। इथे मी 4 चमचे साखर वापरते, तुम्हाला जर जास्त घालायची असेल तर घालू शकता। आता हे छान असं मिक्स करूया पिठी साखर ह्यामध्ये। एकदम घरच्या घरी बनणारी थंड गरज लस्सी लवकर बनते, नक्की ट्राय करा रेसिपी। इथे आपली साखर सुद्धा छान असे मिक्स झाले, बघू शकता छान असं स्मूथ टेक्स्चर आले। तर यात आता थोडीशी वेलची पावडर घालूया, छान असा फ्लेवर येतो लस्सीला। मी साखरेमध्ये वाटून घेतली ना, त्यामुळे ती जरा साखर दिसते तुम्हाला। आणि यात आता बर्फाचे तुकडे घालूया, थोडेच घालायचे नाहीतर लस्सी पातळ होऊ शकते। बर्फाचे तुकडे छान असे वितळून घेऊया दह्यामध्ये। चेक करते गोड झाली आहे का, एकदम छान असं मस्त लस्सी तयार झाली, गोड सुद्धा झाली आहे। तर आता आपण चव करूया। तर इथे आपली लस्सी छान मिक्स झाली आहे, बघू शकता मस्त अशी घट्ट झाली आहे। आता आपण छान सर्व करूया। तर इथे मी कसे घेतले त्याच्यामध्ये सर्व करणार आहे, थोडंसं ट्रेडिशनल छान दिसतं दिसायला। मध्ये घालूया आपली दुधावरची साई असते ती। थोडीशी वेलची पावडर स्प्रिंकल करते, काजू बदाम, लसीची सर्विंग झालेली आहे। तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, उन्हाळा भरपूर पडलेला आहे, गर्मी सुद्धा जास्त आहे, आणि घरच्या घरी ही रेसिपी नक्कीच लवकर बनते ती। तर तुम्ही नक्की ट्राय करा। तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा। रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा, आणि चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा। आणि ही तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद। तर भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा।